नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉकस्टार विराट पवार या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण क्रियापद तसेच क्रियापदाचे प्रकार यांचा अभ्यास करणार आहोत. तर क्रियापद म्हणजे काय? तर वाक्यातील क्रिया दर्शविणाऱ्या ज्या विकारी शब्दामुळे वाक्यातील क्रिया दर्शविली जाते व त्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, वाक्यातील अशा क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. खाली काही उदाहरणे दिली आहेत. उदाहरणार्थ आहे, गाय दूध देते, आम्ही परमेश्वराची प्रार्थना करतो, मुलांनी खरे बोलावे आणि आमच्या संघाने ढाल जिंकली. या वाक्यामध्ये देते, तसेच करतो, बोलावे आणि जिंकली हे शब्द त्या त्या वाक्यामध्ये क्रिया दाखवितात. मग देते या शब्दात देण्याची क्रिया आहे, तसेच प्रार्थना करतो मध्ये करण्याची, आणि खाली मुलांनी खरे बोलावे या वाक्यामध्ये बोलण्याची क्रिया आहे, तसेच आमच्या संघाने ढाल जिंकली यामध्ये जिंकण्याची क्रिया आहे. मग शिवाय हे शब्द त्या त्या वाक्यांचे अर्थ पूर्ण करतात. अशा शब्दांना काय म्हणतात? तर क्रियापदे असे म्हणतात. म्हणून क्रियापद म्हणजे काय? तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद होय. क्रियापदाचे दोन प्रकार पडतात. एक आहे सकर्मक क्रियापद आणि दुसरा आहे अकर्मक क्रियापद. तर आपण आता सकर्मक क्रियापद म्हणजे काय ते पाहू. ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्याकरिता जेव्हा कर्माची गरज असते त्या क्रियापदाला त्या वाक्यातील सकर्मक क्रियापद असे म्हणतात. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता जिथे असते त्या वाक्याला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, गाय दूध देते, पक्षी मासा पकडतो, गवळी धार काढतो, राम आंबा खातो, अनुराग निबंध लिहितो, आरोही लाडू खाते. या वाक्यांमध्ये पूर्ण अर्थ हे वाक्य आहे ते पूर्ण अर्थाचे आहे. आणि आपण जर असं म्हटलं तर गवळी काढतो, त्यानंतर अनुराग लिहितो, आरोही खाते असं जर आपण म्हटलं तर त्याचे अर्थ पूर्ण होतील का? तर होणार नाहीत. म्हणजेच काढतो या क्रियापदाला धार या कर्माची आवश्यकता आहे. म्हणून काढतो हे क्रियापद कसे आहे? तर हे क्रियापद सकर्मक आहे. तसेच लिहितो, खातो, त्यानंतर खाते, पक्षी मासा पकडतो, गाय दूध देते यामध्ये कर्माची आवश्यकता आहे. म्हणून हे सर्व क्रियापद कसे आहे? तर सकर्मक आहेत. पुढचा प्रकार पाहू, अकर्मक क्रियापद. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते. पहा, सकर्मक क्रियापदामध्ये आपल्याला क्रियापदाचा तसेच वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता होती, तर अकर्मक क्रियापदामध्ये आपल्याला वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते. म्हणजेच क्रिया ही कर्त्यापासून सुरू होते आणि कर्त्यापाशीच थांबते. त्यांना काय म्हणतात? तर अकर्मक क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी रस्त्यात पडलो, तो बसला, आज भाऊबीज आहे, तो दररोज शाळेत जातो. या वाक्यामध्ये मी रस्त्यात पडलो या वाक्यामध्ये पडण्याची क्रिया ही कर्त्यावरच घडते, ती क्रिया कर्त्यापासून पुढे जात नाही. मी पडलो यामध्ये पूर्ण अर्थ आहे. तसेच या क्रियापदाला कर्माची आवश्यकता आहे का? तर नाही. म्हणून पडलो हे क्रियापद कसे आहे? अकर्मक आहे. तसेच तो बसला, आज भाऊबीज आहे, तो दररोज शाळेत जातो या वाक्यामध्येही अकर्मक क्रियापद आहे. अकर्मक क्रियापद म्हणजे काय? तर मग कर्त्यापासून निघालेली क्रिया ही कर्त्यापाशीच थांबत असेल किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पावत असेल तर ते क्रियापद कसे असते? अकर्मक असते. पुढचा प्रकार घेऊ क्रियापदांच्या इतर प्रकारामध्ये. आता द्विकर्मक क्रियापद. ज्या क्रियापदास दोन कर्म लागतात त्यास द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. दोन कर्म लागतात, ज्या क्रियापदाला दोन कर्म लागतात किंवा ज्या वाक्यातील क्रिया ही कर्त्याकडून एकाच वेळी दोन घटकांवर घडते अशा क्रियापदास काय म्हणतात? तर द्विकर्म क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, आजीने नातीला गोष्ट सांगितली, तसेच गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात, मुलीने भिकाऱ्याला पैसा दिला. वरील वाक्यामध्ये शिकवितात, सांगितली, तसेच दिला ही क्रियापदे सकर्मक असून त्यांना दोन कर्मे आहेत. पहिले वाक्य पहा, शिकविणारे कोण? तर गुरुजी. गुरुजी काय झालं? तर हा गुरुजी वाक्याचा कर्ता झाला. आणि शिकविण्याची क्रिया कोणावर घडते? तर व्याकरण आणि विद्यार्थी या दोघांवर शिकविण्याची क्रिया घडते. तसेच तेच हेच गोष्ट तुम्ही जर गोष्ट सांगितली व दिला या क्रियापदांच्या बाबतीतही आहे. मग क्रियापदांना दोन कर्मे लागतात, अशा क्रियापदांना काय म्हणतात? तर द्विकर्म क्रियापदे
असे म्हणतात. यातील वस्तुवाचक कर्मांना प्रत्यक्ष कर्मे म्हणतात आणि व्यक्तिवाचक कर्मांना अप्रत्यक्ष कर्मे असे म्हणतात. तर गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवितात, यामध्ये प्रत्यक्ष कर्म कोणतं आणि अप्रत्यक्ष कर्म कोणतं असं जर विचारलं तर व्याकरण हे प्रत्यक्ष कर्म झालं आणि विद्यार्थी हे काय झालं तर अप्रत्यक्ष कर्म झालं. तर कारण काय तर विद्यार्थी हे व्यक्तिवाचक कर्म आहे आणि व्याकरण हे काय, व्याकरण म्हणजे असं वस्तुवाचक कर्म, वस्तुवाचक किंवा हे यालाच प्रत्यक्ष कर्म असे म्हणतात. आणि मुलीने भिकाऱ्याला पैसा दिला तर यामध्ये पैसा हे वस्तुवाचक कर्म झालं आणि भिकारी हे काय झालं तर व्यक्तिवाचक कर्म झालं. म्हणून भिकारी हे अप्रत्यक्ष कर्म झाले आणि पैसा हे प्रत्यक्ष कर्म झालं. अशा प्रकारे या वाक्यामध्ये दोन कर्मे आहेत म्हणून यांना द्विकर्म क्रियापदे असे म्हणतात. तसेच प्रत्यक्ष कर्माची विभक्ती कोणती असते तर प्रथमा, तसेच अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती काय असते तर संप्रदानी चतुर्थी असते. पुढचा क्रियापदाचा प्रकार आहे उभयविध क्रियापदे. जेव्हा एकच क्रियापद हे दोन वेगवेगळ्या वाक्यात सकर्मक व अकर्मक असे दोन्ही प्रकारे वापरता येते त्यास उभयविध क्रियापद असे म्हणतात. जेव्हा एकच क्रियापद दोन वेगवेगळ्या वाक्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही प्रकारे वापरता येते त्यास काय म्हणतात तर उभयविध क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ त्याने घराचे दार उघडले, त्याच्या घराचे दार उघडले, रामाने धनुष्य मोडले, ते लाकडी धनुष्य मोडले. या वाक्यामध्ये वरील दोन्ही वाक्यामध्ये पहिल्या दोन वाक्यामध्ये उघडले हे एक क्रियापद आहे. पहिल्या वाक्यात ते सकर्मक वापरले आहे. या वाक्यात त्याने हा कर्ता असून दार हे काय आहे तर कर्म आहे आणि उघडले हे क्रियापद कसे आहे तर सकर्मक आहे. आणि दुसऱ्या वाक्यामध्ये उघडले हेच क्रियापद आहे पण इथे उघडणारे कोण आहे या प्रश्नाचे उत्तर काय येते तर दार येते. उघडणारे कोण आहे, त्यांच्या घराचे दार उघडले, मग उघडणारे कोण आहे तर दार. म्हणून इथे काय होते, उघडण्याची क्रिया कोणावर घडली त्या प्रश्न म्हणजे या प्रश्नाचे उत्तर काय येईल तर आपल्याला दारच येईल. उघडण्याची क्रिया दारावर घडली म्हणून उघडले हे क्रियापद इथे कसे आहे तर अकर्मक आहे. म्हणून उघडले हे उभयविध क्रियापद झाले. याचा वापर दोन वेगवेगळ्या वाक्यामध्ये सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद म्हणून केलेला आहे. म्हणून उघडले हे क्रियापद कसे झाले तर उभयविध क्रियापद झाले. तसेच रामाने धनुष्य मोडले आणि ते लाकडी धनुष्य मोडले या वाक्यामध्येही तसेच आहे. पहिल्या वाक्यामध्ये मोडले हे क्रियापद कसे आहे तर सकर्मक आहे आणि दुसऱ्या वाक्यात ते अकर्मक आहे. यावरून असे दिसते की एकच क्रियापद दोन वेगळ्या वाक्यात सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही पद्धतीने आपल्याला वापरता येते. अशा क्रियापदांना काय म्हणतात तर मग उभयविध क्रियापदे असे म्हणतात. पुढचा प्रकार पाहू अपूर्ण विधान क्रियापद. जेव्हा वाक्यामध्ये क्रियापद असूनही वाक्याचा अर्थ पूर्ण होत नसेल तेव्हा अशा क्रियापदास अपूर्ण विधान क्रियापद असे म्हणतात. म्हणजे अशावेळी वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी क्रियापदाव्यतिरिक्त ज्या शब्दांची गरज असते त्याला काय म्हणतात तर विधानपूरक किंवा पूरक असे म्हणतात. उदाहरण पहा, राम झाला, मग राम काय झाला तर राजा. मग राम झाला आपल्याला यावरून आपल्याला अर्थ समजते का वाक्याचा, तर नाही. मग त्याच्यासाठी आपल्याला राम राजा झाला असं पूर्ण वाक्य असायला पाहिजे. तर यामध्ये राजा हे काय आहे तर विधानपूरक आहे. तसेच मुलगा आहे या वाक्यामध्ये आपल्याला वाक्याचा अर्थ समजतो का, तर पूर्ण नाही होत. तर त्यासाठी आपल्याला काय, मुलगा हुशार आहे असं म्हणायला पाहिजे. म्हणून हुशार हे काय झालं या वाक्यामध्ये विधानपूरक झालं. आता आपण संयुक्त क्रियापद पदाविषयी माहिती घेऊ. धातुसाधित्व सहाय्यक क्रियापद यांनी मिळून बनलेल्या क्रियापदास काय म्हणतात तर संयुक्त क्रियापद असे म्हणतात. मात्र या दोन्ही शब्दांमधून कोणत्याही एकच क्रियाचा बोध होणे आवश्यक आहे. संयुक्त क्रियापदामध्ये पाहत उदाहरणे दिलेली आहेत खाली. क्रीडांगणावर मुले खेळू लागली, बाळ एवढा लाडू खाऊन टाक. यामध्ये पहिल्या वाक्यात खेळू हा शब्द खेळण्याची क्रिया दाखवतो पण तो वाक्याचा अर्थ पूर्ण करीत नाही. असं आपण म्हणतो का, क्रीडांगणावर मुले खेळू, मग झाला वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का, तर नाही होणार. त्यासाठी आपल्याला क्रीडांगणावर मुले खेळू लागली, लागली
लागली हे एक सहाय्यक क्रियापद आहे. क्रीडांगणावर मुले खेळू लागली, तसेच बाळ एवढा लाडू खाऊन टाक, यामध्ये खेळू हे धातुसाधित आहे, तसेच खाऊन हे एक धातुसाधित आहे, आणि लागली तसेच टाक हे काय तर सहाय्यक क्रियापद आहे. म्हणून धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांच्या संयोगाने तयार झालेल्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद मिळून संयुक्त क्रियापद तयार होते. मग हे आपण पाहिले तर पण त्याला एक अट असते, ती म्हणजे संयुक्त क्रियापदाने दर्शवलेली क्रिया ही एकच असायला हवी, त्या वेगवेगळ्या क्रिया असून चालणार नाहीत. जेव्हा धातुसाधित व क्रियापद हे दोन्ही मिळून एकच क्रियेचा बोध होतो तेव्हा धातुसाधिताला मदत करण्याला हुशार हे वाक्यामध्ये काय आहे तर पूरक आहे, विधानपूरक आहे. म्हणून जेव्हा वाक्यामध्ये क्रियापद असूनही वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही तेव्हा अशा क्रियापदामध्ये काय क्रियापदास काय म्हणतात तर अपूर्ण विधान क्रियापद असे म्हणतात. अशावेळी वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी क्रियापदाव्यतिरिक्त ज्या शब्दाची गरज असते त्याला काय म्हणतात तर विधानपूरक म्हणतात. म्हणून या वाक्यामध्ये दिलेल्या उदाहरणामध्येच राजा आणि हुशार हे काय झाले तर विधानपूरक झाले. पुढचा प्रकार घेऊ संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापद म्हणजे काय तर धातुसाधित व सहाय्यक क्रियापद यांनी मिळून बनलेल्या क्रियापदांना काय म्हणतात तर धातुसाधित आणि संयुक्त क्रियापद यांनी मिळून बनलेल्या क्रियापदास काय म्हणतात तर संयुक्त क्रियापद असे म्हणतात. मात्र या दोन्ही शब्दांमधून कोणत्याही एकच क्रियेचा बोध होणे आवश्यक असते. जसे धातुसाधित प्लस सहाय्यक क्रियापद बरोबर काय होते तर संयुक्त क्रियापद होते. उदाहरणार्थ क्रीडांगणावर मुले खेळू लागली या वाक्यामध्ये खेळू हे काय आहे तर एक धातुसाधित आहे आणि लागली हे काय आहे तर एक सहाय्यक क्रियापद आहे. सहाय्यक क्रियापद आहे. जर आपण असं म्हटलं की क्रीडांगणावर मुले खेळू तर वाक्याचा अर्थ पूर्ण होईल का तर नाही होणार. तर आपल्याला क्रीडांगणावर मुले या वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी लागली ह्या सहाय्यक क्रियापदाची आवश्यकता भासेल. म्हणून क्रीडांगणावर मुले खेळू लागली या संयुक्त क्रियापदाचा उपयोग केल्यानंतर आपल्याला या वाक्याचा अर्थ पूर्ण होईल. म्हणून खेळू लागली हे काय झालं तर हे एक संयुक्त क्रियापद झाले. दुसरं उदाहरण पाहू आता. बाळ एवढा लाडू खाऊन टाक, तर या वाक्यामध्ये खाऊन हे काय झालं तर धातुसाधित आणि टाक हे काय आहे तर सहाय्यक क्रियापद आहे. जर आपण असं म्हटलं बाळ एवढा लाडू खाऊन जा असं जर म्हटलं तर या वाक्यामध्ये काय होईल तर खाण्याची आणि जाण्याची या दोन क्रिया येतील. परंतु बाळ एवढा लाडू खाऊन टाक असं जर आपण म्हटलं तर खाऊन टाकणे म्हणजे खाणे याच्यामध्ये क्रिया येईन, एकच क्रिया येईन की नाही, खाऊन टाकणे म्हणजे खाणे याचा अर्थ काय होईल, खाऊन टाकणे म्हणजेच खाणे होईल. म्हणून काय होईल याचा एकच क्रिया होईल. म्हणून खाऊन टाक हे काय झालं तर संयुक्त क्रियापद झालं. पुढचा प्रकार आहे सहाय्यक क्रियापद. जेव्हा धातुसाधित व क्रियापद हे दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो तेव्हा धातुसाधिताला मदत किंवा सहाय्य करणाऱ्या क्रियापदाला काय म्हणतात तर सहाय्यक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ क्रीडांगणावर मुले खेळू लागली, बाळ एवढा लाडू खाऊन टाक म्हणजेच धातुसाधित व क्रियापद हे दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो म्हणजे धातुसाधिताला मदत करणाऱ्या किंवा सहाय्य करणाऱ्या क्रियापदालाच काय म्हणतात तर सहाय्यक क्रियापद. या उदाहरणामध्ये खेळू लागली हे काय झालं तर सहाय्यक क्रियापदच झालं. तसेच खाऊन टाक, बाळ एवढा लाडू खाऊन टाक या वाक्यामध्येही खाऊन टाक हे काय झालं तर सहाय्यक क्रियापद झालं. संयुक्त क्रियापदातील धातुसाधितावरून मुख्य क्रियेचा बोध होतो तर विधानाला केवळ पूर्णता आणण्याचे काम हे कोण करतं तर सहाय्यक क्रियापद करतं. म्हणून जेव्हा धातुसाधित व क्रियापद हे दोन्ही मिळून एकाच क्रियेचा बोध होतो तेव्हा धातुसाधिताला मदत करणाऱ्या क्रियापदाला काय म्हणतात तर सहाय्यक क्रियापद असे म्हणतात. याचप्रमाणे अस, नस, हो, ये, जा, दे, लाग, टाक, शक, पाहिजे, नको वगैरे ठराविक धातूंपासून सहाय्यक क्रियापदे हे बनतात. सहाय्यक क्रियापदे हे सर्व काळी सर्व पुरुषी चालत नाहीत पर म्हणून त्यांना काय म्हणतात तर गौण क्रियापदे असेही म्हणतात. सहाय्यक क्रियापदांना आणखी कोणत्या याच्याने ओळखतात, नावाने ओळखतात तर गौण क्रियापदे म्हणूनही ओळखतात. पुढचा क्रियापदाचा प्रकार आहे सिद्ध क्रियापदे. जा, ये, कर, ऊट, बस असे जे मूळचे धातू आहेत त्यांना सिद्ध धातू म्हणतात व या सिद्ध धातूंना प्रत्यय लागून तयार होणाऱ्या क्रियापदाला काय म्हणतात तर सिद्ध क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ तो दररोज शाळेत जातो, ती खूप अभ्यास करते, सूर्य पूर्वेस उगवतो, आम्ही सकाळी लवकर उठतो
या वाक्यामध्ये आम्ही दररोज शाळेत जातो, शाळेत जातो, जातो हा म्हणजे मूळचा काय आहे तर एक धातू आहे, आणि धातूला प्रत्यय लागून जातो हा शब्द तयार झालेला आहे, हे क्रियापद तयार झालेलं आहे. म्हणून काय झाले, जातो हे सिद्ध क्रियापद होते. तसेच ती खूप अभ्यास करते या वाक्यामध्ये पण तसेच आहे. सूर्य पूर्वेस उगवतो, आम्ही सकाळी लवकर उठतो, म्हणजेच काय तर सिद्ध धातूंना प्रत्यय लावून बनलेल्या क्रियापदांना काय म्हणतात तर सिद्ध क्रियापदे असे म्हणतात. तसेच मी खेळायला जातो, गावात हत्ती येईल, मी उद्यापासून लवकर उठेन, ती फळे खाईल, मी मतदान करेन, यामध्येही मूळ धातू जा, ये, उठ, खा, कर, हे काय झाले तर मूळ धातू झाले, आणि यांना प्रत्यय लावून काय तयार होतात तर सिद्ध क्रियापदे तयार होतात. पुढचा प्रकार घेऊ साधित क्रियापद. विविध जातींच्या शब्दांपासून तयार होणाऱ्या धातूंना साधित धातू असे म्हणतात, व अशा साधित धातूंना प्रत्यय लागून तयार होणाऱ्या क्रियापदांना साधित क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ हात, हातपासून कोणता शब्द कोणते क्रियापद होईल तर हाताळणे किंवा हाताळते किंवा हाताळतात. स्थिर, स्थिराव, स्थिरावतो किंवा स्थिरावला, स्थिरावेल असे. जसे माझ्या कपाटातील पुस्तके तो नेहमी हाताळतो, आईच्या आठवणीने त्याचे डोळे पानावले, तो शिक्षकाच्या व्यवसायात स्थिरावला, आम्ही ही पुस्तके मुंबईहून आणवली, खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली. वरील सर्व म्हणजे वरील वाक्यामध्ये पहिल्या हात आणि जसे माझ्या कपाटातील पुस्तके तो नेहमी हाताळतो या वाक्यामध्ये हात आणि आईच्या आठवणीने त्याचे डोळे पानवले, हात व पाणी या दोन नामांपासून बनविलेली क्रिया हे साधणारी आहे. तसेच तो शिक्षकांच्या व्यवसायात शिक्षकाच्या व्यवसायात स्थिरावला, यामध्ये स्थिरावले हे क्रियापद स्थिर या विशेषणापासून बनलेले आहे. आम्ही ही पुस्तके मुंबईहून आणवली, यामध्ये आणवली हे क्रियापद आण या धातूपासून बनविलेले आहे. तसेच पुढारली, खेड्यातील माणसे आता बरीच पुढारली या वाक्यामध्ये काय तर पुढारली हे क्रियापद पुढे या अवयवापासून साधलेले आहे. अशा रीतीने हाताळ, पानाव, स्थिराव, आणाव, पुढार हे धातू नामे, विशेषणे, क्रियापदे आणि अव्यय यांना प्रत्यय लागून बनले आहेत. म्हणून अशा विविध प्रकारच्या शब्दांपासून तयार होणाऱ्या धातूंना काय म्हणतात तर साधित धातू म्हणतात, व या साधित धातूंपासून बनलेल्या क्रियापदांनाच साधित क्रियापदे असे म्हणतात. पुढचा प्रकार पाहू प्रयोजक क्रियापदे. साधित धातूवरूनच दोन प्रकारची क्रियापदे बनतात, एक आहे प्रयोजक क्रियापद आणि दुसरं आहे शक्य क्रियापद. तर प्रयोजक क्रियापद म्हणजे काय तर जेव्हा करता ती क्रिया स्वतः करीत नसून दुसऱ्या कोणाला तरी करावयास लावित आहे असा अर्थ व्यक्त होतो, तेव्हा त्या क्रियापदास काय म्हणतात तर प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. उदाहरण पाहता, आई मुलांना हसविते, तो मुलांना रडवितो, त्याने त्याच्या मित्राला तुरुंगातून सोडविले, तो मुलांना खेळवितो, आई बाळाला नेजविते, तो गुरे चारतो. या वाक्यामध्ये मूल स्वतः हसते का तर नाही, तर हसविण्याची क्रिया कोण करत आहे तर आई करत आहे, आई मुलांना हसवत आहे. तसेच दुसऱ्या वाक्यामध्ये पहा, तो मुलांना रडवितो, तो स्वतः रडत आहे का तर नाही, दुसऱ्या कुणाकडून तोही मुलं रडत आहेत, दुसऱ्या म्हणजे रडविली जात आहे, त्यामुळे आईचं मुलांना हसविण्यामागचं म्हणजे हसवणं हे काय झालं तर एक प्रयोजन झालं, म्हणजे आई ही प्रयोजक आहे. तसेच तो मुलांना रडवितो, त्याने त्याच्या मित्राला तुरुंगातून सोडविले, तो मुलांना खेळवितो, या वाक्यामध्ये पण खेळविणारा कोण आहे तर तो आहे. तसेच आई बाळाला निजविते हे दोन्ही क्रियापदातील मूळ धातू हे काय आहेत, यामध्ये हसण्याची, खेळविण्याची, त्याचप्रमाणे निजविण्याची आणि सोडविण्याची अशा क्रिया ह्या दुसऱ्याकडून झालेल्या आहेत. म्हणून हे क्रियापद कोणते झाले तर प्रयोजक क्रियापद झाले. पुढचा प्रकार घेऊ शक्य क्रियापद. शक्य क्रियापद म्हणजे वाक्यातील ज्या क्रियापदाद्वारे कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याचे सामर्थ्य व्यक्त होते किंवा त्याचे कर्त्याकडून ती क्रिया करण्याची शक्यता व्यक्त होते त्या क्रियापदाला काय म्हणतात तर शक्य क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, मला आता काम करवते, त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते, मला दररोज 20 किलोमीटर चालविते, बाईंना वया वर्गात आणवत
नाहीत. वरील वाक्यामध्ये करवते, बसवते, चालविते हे जे क्रियापदे आहेत यामध्ये करव, बसव, तसे चालव हे काय झाले, साधित धातू झाले. परंतु वरील वाक्यामध्ये करता या क्रियास दुसऱ्याकडून करवतो असा प्रयोजकाचा अर्थ नसून ती क्रियाकर्त्याला करणे शक्य आहे असा अर्थ व्यक्त होतो. अशावेळी त्यांना काय म्हणतात तर शक्य क्रियापदे असे म्हणतात. यावरून जे साधित धातुकर्त्याला ती क्रिया करण्याची शक्यता किंवा सामर्थ्य आहे असे दाखवितात त्यांना काय म्हणतात तर शक्य क्रियापदे असे म्हणतात. शक्य क्रियापद आणि प्रयोजक क्रियामध्ये यांच्या रूपामध्ये जरी साम्य असले तरी त्यांच्या उपयोगावरून व त्यावरून व्यक्त होणाऱ्या अर्थावरून त्यातील फरक हा लक्षात येतो. जसे सिद्ध क्रियापदेमध्ये मी खेळतो आणि शक्य क्रियापदेमध्ये काय येईल तर आजारानंतर मला आता खेळवते. तसेच प्रयोजक क्रियामध्ये काय होईल, प्रयोजक क्रियापद कसे येईल तर आई मुलाला खेळवते. म्हणजे शक्य क्रियापद हे आपण स्वतः ते क्रिया करतो, ते म्हणजे क्रिया करणे स्वतःला शक्य असते. तर प्रयोजक क्रियापदामध्ये काय होईल तर दुसरे आपल्याकडून ते क्रिया करून घेतात असा हा शक्य क्रियापद आणि प्रयोजक क्रियापदामधला फरक येईल. तसेच आता पुढचा प्रकार घेऊ की अनियमित किंवा गौण क्रियापद. मराठीमध्ये काही धातू असे आहेत की त्यांना काळाचे व अर्थाचे सर्व प्रत्यय न लागतात ते थोड्या वेगळ्याच प्रकारे चालतात. त्यांना काय म्हणतात तर अनियमित किंवा गौण क्रियापदे असे म्हणतात. उदाहरणार्थ मुलांनी सतत खेळू नये, सुज्ञास अधिक सांगणे न लगे, या दरवाज्याने जाऊ नका, परमेश्वर सर्वत्र आहे, मला कॉफी पाहिजे, असे वागणे बरे नव्हे, आई घरी नाही. या उदाहरणामध्ये नये, न लगे, नको, आहे, पाहिजे, तसेच नव्हे, नाही या क्रियापदांची रूपे अशा प्रकारची आहे. त्यांची मूळ रूपे ही क्रियापदेच असून त्यांना अमुक असा एखादा धातू नाही आहे पण तसं निश्चितपणे सांगता येत नाही. म्हणून ही काय झाली तर अनियमित क्रियापदे झाली. पुढचा प्रकार आहे भाव करतो क्रियापदे. जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा मूळ अर्थ किंवा भाव हाच त्यांचा कर्ता मानावा लागतो अशा क्रियापदांना काय म्हणतात तर भाव करतो क्रियापदे असे म्हणतात. म्हणजे मूळ अर्थ किंवा भाव हाच कर्ता मानावा लागतो तेव्हा कोणती क्रियापदे होतात तर भाव करतो क्रियापदे होतात. आता उदाहरणे पाहू. मी घरी पोहोचण्यापूर्वी सांजावले, पित्त झाल्यामुळे तिला आज मळमळते, पुण्यात जाताना कात्र जवळ उजाडले, आज दिवसभर सारखे गडगडते. या वाक्यामध्ये सांजावले, मळमळते, उजाडले, गडगड उजाडले तसेच गडगडते हे काय झाले तर हे त्याचे करते स्वतंत्रपणे याचे करते वाक्यामध्ये दिसत नाहीत. तर हे क्रियापद हे काय तर सांजावले, मळमळते, उजाडले, गडगडते हे क्रियापदे अशी आहेत की त्यांचे करते हे वाक्यामध्ये स्वतंत्र नाही. तर सांजावले याचा अर्थ सांज झाली, मळमळले म्हणजे मळमळत होते वगैरे. मग या शब्दातील क्रियेचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्या हाच त्या वाक्याचा कसा करता मानावा लागतो अशा क्रियापदांना काय म्हणतात तर भाव करतो क्रियापदे असे म्हणतात. तसेच या क्रियापदांना करता वाक्य स्पष्ट नसतो म्हणून काही म्हणजे काय अकर्तृ क्रियापदे असेही म्हटले जाते. म्हणून भाव करतो क्रियापदामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा वाक्यातील क्रियापदाचा मूळ अर्थ किंवा भाव हा त्या वाक्याचा कर्ता मानावा लागतो तेव्हा त्याला काय म्हणतात तर भाव करतो क्रियापद असे म्हणतात. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण क्रियापद व त्यांचे प्रकार बघितले. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.